नमस्कार, शंखनाद न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या. चंद्रपुरात दोन दिवशी ऍडव्हान्टेज चंद्रपूर कार्यक्रमाची सुरुवात झाली. राज्याचे कौशल्य विकास व पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढा, पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची उपक्रमात उपस्थिती होती. देश व राज्यातील विविध क्षेत्रातील उद्योजकांनी कार्यक्रमाला हजेरी लावली. जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी आपल्या प्रस्तावनेत चंद्रपूर जिल्ह्याचं भौगोलिक महत्व व नैसर्गिक साधन संपत्तीच्या मुबलकतेबाबत माहिती दिली. दळणवळणाच्या साधनांनी देशाशी पूर्णपणे जोडला गेलेला व उत्तम कुशल मनुष्यबळ असलेला चंद्रपूर जिल्हा गुंतवणुकीच्या दृष्टीनं सर्वोत्तम असल्याचं जिल्हाधिकारी म्हणालेत. पहिल्याच दिवशी 19 उद्योजकांनी सुमारे 1,00,000 कोटींचं सामंजस्य करार केलं. यात स्टील, कोल गॅसिफिकेशन, मायनिंग व इतर अनेक उद्योगांचा समावेश आहे. एकटा मित्तल समूह चंद्रपूर जिल्ह्यात 40,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असून स्टील उत्पादनात चंद्रपूर जिल्हा आता अग्रेसर राहण्याची शक्यता आहे. या उद्योगांच्या माध्यमातून सुमारे 1,00,000 नवी रोजगार निर्मिती होण्याचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सर्वच उद्योजकांना एक खिडकी योजना राबविण्याची हमी दिली. चंद्रपूर जिल्ह्यात येत्या काळात विमानतळाची उभारणी होणार असून रेल्वे संदर्भातील सर्व निर्णय वेगवान पद्धतीनं घेतलं जाणार असल्याचं पालकमंत्री मुनगंटीवार म्हणालेत. जिल्ह्यातील महामार्ग, राज्यमार्ग निर्मिती व समृद्धी महामार्गाला जिल्हा जोडण्याचं काम नियोजन पद्धतीनं सुरू असल्यानं चंद्रपूर जिल्हा गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम ठिकाण असल्याचं मुनगंटीवार म्हणालेत. आता विविध क्षेत्रातल्या उद्योगांनी आज एमओयू केले. 76,000 कोटी रुपयाचे एमओयू आज करण्यात आले आहे. या सर्व इच्छुक उद्योग क्षेत्रातल्या अधिकाऱ्यांना आश्वासन हे दोन महत्वाच्या विषयावर देण्यात आलं की आम्ही वन विंडो सिस्टीम मध्ये त्यांना पूर्ण मदत करू आणि या वन विंडो सिस्टीम मध्ये अतिशय निस्वार्थपणे या जिल्ह्याच्या विकासासाठी देश के निर्माण में चंद्रपूर मैदान में या भावनेनी आम्ही सर्वजण मदत करण्यासाठी सर्व अधिकारी प्रशासन हे उभं राहील आणि त्यासाठी अनेक क्षेत्रामध्ये जे विकासाचे प्रगतीचे कार्यक्रम आहे या संदर्भातली माहिती त्यांना दिली आहे. कृषी उद्योग असेल, मायनिंगवर आधारित उद्योग असेल किंवा इतर वस्तू निर्माणाचे उद्योग असेल या सर्वांना स्किल डेव्हलपमेंटच्या दृष्टीने सुद्धा अनेक व्यवस्था करण्याचा निर्णय हा आम्ही केलेला आहे आणि त्याची माहिती संबंधितांना देण्यात आली आणि त्यांना आवाहन केलं की तुम्ही या एमओयूला यशस्वीपणे याची अंमलबजावणी व्हावी या दृष्टीने आम्ही तर मदत करायला तयार आहोत पण आपणही एक पाऊल पुढे यावं. शंखनाद न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट. तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार. तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्था नागपूर मधील सर्वोत्तम फॅशन डिझायनिंग कोर्सेस. तुम्हाला फॅशन डिझायनिंग ची आवड आहे का? तुम्हाला स्वतःची फॅशन डिझायनर म्हणून ओळख निर्माण करायची आहे का? तर मग तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या फॅशन डिझायनिंग कोर्सेस मध्ये प्रवेश निश्चित करा. 6 महिने आणि 1 वर्षाचा सर्टिफिकेट कोर्स. प्रख्यात फॅशन डिझायनर शुभांगी गोस्वामी यांच्याकडून प्रशिक्षण. नवीनतम फॅशन ट्रेंडचे शिक्षण. व्यवहारिक प्रशिक्षणावर भर. या अभ्यासक्रमात नऊवारी, ब्लाऊजचे प्रकार, वन पीस, ब्लॉक पेंटिंग, फॅब्रिक पेंटिंग, कॅड म्हणजेच डिजिटल डिझायनिंग, जेंट गार्मेंट, डिझायनर ड्रेसचे वेगवेगळे प्रकार, साधा सलवार, पंजाबी ड्रेस आणि ड्रेपिंग. प्रवेश फी 6 महिने अभ्यासक्रमाकरिता 7,000 आणि 1 वर्षाच्या अभ्यासक्रमाकरिता 15,000. आजच संपर्क साधा आणि आपले नाव नोंदवा. तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्था, धन्वंतरी नगर, वंजारी भवनाच्या मागे, उमरेड रोड, नागपूर.